पाटण्याचा रेल्वे अपघात. स्टेशनवर मृतांची ठळक यादी. मोठी झुंबड. टपरीवर चहा घेता घेता हरदयालनं ती यादी वाचली. पण त्या यादीत आपलं स्वतःचं नाव वाचून चक्रावलाच. अरे चा, मी तर अजून जिवंत आहे. मग तो दुसरा कोण असेल जो मेला? माझ्यासारखाच दिसणारा दुसरा कोण असणार? आता वाचलोच आहोत तर, तो विचार करत होता. अजून एक संधी आहे. आता परत जायला हवं आपल्या कुटुंबात. मनुष्य असल्याचं तात्पर्य एका कुटुंबाच्याच आसपास एकवटलेलं असतं, नाही का? हरदयाल घराजवळ पोचलाय. स्वयंपाकघरातून धूर येतोय. कोणत्याही सरकारी संरक्षणाशिवाय सुरक्षित होता संसार. मस्तच. असून नसल्यासारख्या त्या एवढ्याशा जागेत बिचारी बायको इमानदारीत वावरते आहे. कमाल आहे. हिंस्र ट्रॅफिकच्या जबड्यातून शाळेत गेलेला आपला मुलगा सही सलामत परत आलाय. बहुत अच्छे. मग हरदयाल बायकोला म्हणाला, बहुधा मी एक स्वप्न पाहिलं वाटतं. ऐक, आपलं काही खरं नाही आता. एका अनावर गर्दीत आपण सापडलोय. गर्दीच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. आपण पुरते घेरले गेलोय. श्वास कोंडतोय. आपलं काही खरं नाही. उद्या पेपरात एखादी वाईट बातमी नक्की येणार. आपण अशाच एखाद्या चेंगराचेंगरीत किंवा लांडग्यांच्या हल्ल्यात मारले गेलोय. हरदयाल भीतीनं थरथरत होता. नाही, असं नाही होणार, त्याची बायको शांतपणे म्हणाली. तू घाबरलायस, पण नको घाबरूस. श्वास जरा सही सोड. ते आपले शेजारीच आहेत. नको घाबरू. देऊन बघ त्यांना आपल्या विश्वासाचा चेहरा. ती गर्दी नाही, आपणच तर आहोत. नको घाबरू. आणि हरदयाल किंचितसा शांत झाला. ती शाळेच्या गणवेशातली एखाद्या नाजूक कळीसारखी पोर घरातनं बाहेर पडतीये. शाळेच्या दारात जाईपर्यंत तिच्या स्वप्नातही नसतं. रस्त्यामध्ये किती विषारी साप वेटोळं घालून बसलेत, किती निवडुंगाचे काटे फोफावलेत. ती धुंद स्वतःच्या रंग भरल्या दुनियेत. 10-12 वर्षांच्या कळीला कुठल्या आईनी कसं करावं सावध, आणि कसा समजावून सांगावा बलात्कार. तसं रस्त्याचं वळण येईपर्यंत आई सूचना देते. पुस्तकं नीट सांभाळून ठेव, सारखं पेपरमिंट चघळू नको ग, रस्ता नीट ओलांड आणि सिग्नलकडे नीट बघ, टीचरकडे लक्ष द्यायचं आहे, इत्यादी इत्यादी. पण ती नाही बोलत त्या गंभीर वळणाबद्दल, त्या किळसवाण्या धोक्याबद्दल. काही सतत पडणारे प्रश्न. मुलीला ह्या वयात लैंगिक शिक्षण द्यावं का नाही? शाळेच्या अभ्यासक्रमात ह्या वयात स्वसंरक्षणाचे धडे असावेत का नाही? वगैरे वगैरे. सध्या आवश्यकता वाटू लागली आहे स्वप्नांचे पंख कड्या कुलपात बंद करण्याची. बालपणाच्या निरागस अंगावर माहितीचे ढगळ कपडे चढवण्याची आणि आक्रसलेल्या निस्तेज बाल्यानं जमीन पुसण्याची. गोड बोलणाऱ्या जिभेवरून गुन्हेगारी अगदी आरामात चालत येते. आणि मग सैतानाच्या क्रूरतेनंच पोरीची सुटका होते अत्याचाराच्या विळख्यानंतर. डोक्यावर दगड
किंवा मानेभोवती दोरखंड. चिमुरडीच्या प्रेताभोवती पसरते अनैसर्गिक मृत्यूची दुर्गंधी. का नाही उमटत अशा वेळी त्या छोटीच्या असहाय्य मौनातून जळजळीत शापवाणी? विकृतीनं सडलेल्या मेंदूसाठी किती अवयवांनी व्हायचं भ्रष्ट? हत्येच्या असल्या असल्या गुंतागुंतीच्या चेहऱ्यासाठी किती पावलांनी पुन्हा पुन्हा जन्मायचं? तरीही वाटतं ती मेली म्हणूनच सुटली बिचारी. नाहीतरी ती मेलीच असती पुन्हा पुन्हा तिला न पेलणाऱ्या चौकसांच्या वावटळीत. म्हणूनच हे खरंय, अगदी खरंय, ती मेली म्हणूनच सुटली. हे शहर म्हणजे काही रस्ते आणि 4 भिंती. रस्ते म्हणजे सुटून जाण्याचा मार्ग आणि भिंती म्हणजे लपून राहण्याचा. या भिंती तशा लहान मोठ्या उंचीच्या, पण तरीही कुणाहूनही उंचच, आणि त्या लपवू शकतात कुणाचंही नागडेपण. प्रत्येक रात्री मृतवत पावलांनी मी ओळखीचे रस्ते ओलांडतो आणि सामावून जातो 4 भिंतीत सवयीच्या. तरी पण एखाद्या अयोग्य आणि अनोळखी जागी पोहोचण्याची भीती मला कुरतडून टाकते आतल्या आत. प्रत्येक सकाळी बाहेर पडताना हे रस्ते हरवून जावेत म्हणून शिकस्त करतो मी जीवापाड. पण संध्याकाळी फसवतात मला हेच रस्ते आणि आणून सोडतात त्याच जागी 4 भिंतीत. वाटतं रस्ते आणि भिंती यांच्यामध्ये एखादा नीच सौदा झालाय. आता रोजच झालंय हे नाटक. या नाटकाच्या खेळात हे शहर मी रस्त्यावर उतरलो की रोजीरोटी देतं मला. हे शहर या नाटकाच्या खेळात मी रस्त्यावर उतरलो की रोजीरोटी देतं मला, आणि संध्याकाळ नंतर त्याच मला 4 भिंतीत कोंडून माझ्या तनामनावर बलात्कार करतं हे शहर. थोडक्यात हे शहर मला हळूहळू पुरुष वेश्या बनवत आहे. पुरुष वेश्या. चिखला मधुनी चिखल उडावा, अनामिकाने नाव धरावे. आपत्तीच्या मुळ्या उकळता त्यारकावर स्वप्न जमावे. चिखला मधुनी चिखल उडावा, चिखला मधुनी चिखल उडावा, अनामिकाने नाव धरावे. आपत्तीच्या मुळ्या उकळता त्यारकावर स्वप्न जमावे. चिखला मधुनी चिखल उडावा, करपट दुःखी इंगित शिथिल नाव सोनुली वाळा कथली. भरल्या घरी ही भ्रष्ट भावना फुटकळ आशा मोजित बसली. जुन्या पुराण्या उत्साहाचे खलास झाले कालच तेल.
जुन्या पुराण्या उत्साहाचे खलास झाले कालच तेल. उसन्या वसानाचा क्लचका, उसन्या वसानाचा क्लचका किती दाबला तरी पावेल, किती दाबला तरी पावेल. चिखला मधुनी चिखल उडावा, देवा घरचा शाप देऊळी अपिसातन ताप उद्याचा. चिमणी मिनिटे उडून जाती फक्त हुंगुनी दाणा मनीचा. अशा येथल्या संसारात जगण्याचाही चुकला पाढा. अशा येथल्या संसारात जगण्याचाही चुकला पाढा. आणि शेवटी परिस्थितीचा, आणि शेवटी परिस्थितीचा गळ्याखालती उतरे काढा. गळ्याखालती उतरे काढा. चिखला मधुनी चिखल उडावा, चिखला मधुनी चिखल उडावा, चिखला मधुनी चिखल उडावा.